नमस्कार मंडळी. आज आपण गौरी पूजन निमित्त नैवेद्य बघणार आहोत. त्यामध्ये आपण प्रथम शेपूची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. येथे भोपळ्याची पानं व शेपूची भाजी घेतलेली आहे. त्याचबरोबर चवळीची पानेही घेतलेली आहेत. हे आता आपण नीट कट करून घेणार आहोत. भाजी नीट कट करून व धुवूनही घेतलेली आहे. आधीच धुतलेली होती. आता इथे लागणारे साहित्य घेतले. शेंगदाणे बारीक केलेले आहेत, मूग डाळ, लसूण, ठेचा घेतलेला आहे व मीठ चवीनुसार. तेल घ्यायचंय, 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत व 10 ते 20 सेकंद त्याला परतणार आहोत. त्यानंतर आपण ठेचा घालणार आहोत हिरव्या मिरचीचा, नाहीतर तुम्ही हिरवी मिरची कट करून घालू शकता. आता आपण यामध्ये भाजी घालायची आहे व भाजीला नीट परतून घ्यायचंय. गॅस थोडासा मध्यम ठेवायचा आहे व नीट परतून घ्यायचं. तीन 4 मिनिट भाजी नीट परतून झाली की त्यामध्ये आपण शेंगदाण्याचे कूट घालणार आहोत. थोडे मोठे मोठे शेंगदाणे ठेवलेले आहेत, त्यामुळे भाजी छान चवीला लागते. डाळ घालायची आहे. इथे तूर डाळीचा वापर केला आहे, मूग डाळीचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही डाळ वापरू शकता. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. व हलवून घ्यायचे. आता यामध्ये आपण जास्ती पाणी घालणार नाही. अर्धी वाटी किंवा 1 वाटी पाणी घालायचं व याला झाकून ठेवायचं शिजवण्यासाठी. 10 मिनिट झाकून ठेवलं होतं. भाजी नीट शिजली गेलेली आहे. आपली शेपूची भाजी तयार आहे. आता आपण दोडक्याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. आमच्या इकडे शेपू व दोडक्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवतात व त्याचबरोबर भाकरीचा. दोडका नीट आपण चिरून घेणार आहोत. त्याला साईडला जर जून असे काटे असतील तर ते काढून घ्यायचे व याला नीट चिरायचंय. थोडंसं तुम्ही उबड चिरू शकता. जर मधला भाग जून असेल तर काढून टाकायचंय. सगळा दोडका चिरून तयार आहे. याला आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत 1-2 वेळा. इकडे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे 4 ते 5 चमचे. तेल थोडं कडलं की त्यामध्ये कांदा घालणार आहोत बारीक कट केलेला. 2 कांदे बारीक कट केलेले आहेत. आता नीट परतून घ्यायचे. 3-4 मिनिट नीट परतून घ्यायचंय. कांद्याला भाजू द्यायचंय नीट. जास्त मोठा गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवर भाजून घ्यायचंय. त्यानंतर आपण यामध्ये दोडका कट केलेला टाकणार आहोत व दोडक्यालाही नीट परतून घेणार आहोत. नीट दोडक्याला तेलामध्ये भाजून घ्यायचंय. दोडका नीट भाजायचंय दोन्ही साईडनं. दोडका नीट भाजला गेला की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून नीट हलवून घ्यायचंय. थोडा शिजला गेलेला आहे तेलामध्येच. आता आपण यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे टाकणार आहोत. थोडेसे कोर्स टेक्स्चर शेंगदाणे आहेत. हळद पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा व मिरची मसाला टाकलेला आहे किंवा चटणी टाकलेली आहे चवीनुसार आपल्या. व बारीक शेंगदाण्याचं कूटही टाकलेलं आहे. थोडंसं मोठं व थोडं बारीक असं टाकायचंय, त्यामुळे छान चव येते दोडक्याला.
यामध्ये आपण पाणी घालणार आहोत व हलवून घ्यायचंय. 1 वाटीभर पाण्याचा वापर केलाय, जास्त पाणी नाही घालायचं. आता आपण याला उकळी आली की यामध्ये कोथिंबीर टाकायची चवीनुसार व गरम मसाला थोडासा अर्धा चमचा हलवून घ्यायचंय व याला आपण कव्हर करून यामध्ये मूग डाळ घातलेली आहे थोडी चवीनुसार. तुम्ही तुमच्या आवडीने कोणतीही डाळ वापरू शकता. दोडक्याला नीट शिजवलेलं आहे 10 ते 15 मिनिट कव्हर करून शिजवायचं आहे, त्यामुळे दोडका छान शिजतो व चवीला लागतो. दोडक्याची भाजी रेडी झालेली आहे. थोडंसं यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामुळं छान लागते भाजी अशी. वरून कोथिंबीर टाकायची आहे तुम्ही चवीनुसार. आता आपण भाकरी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. इथे आय बटनवर गेला की तुम्हाला व्हिडिओ पूर्णतः बघता येईल. भाकरी बनवायची आहे व भाकरीवर आपण शेपू त्याचबरोबर दोडका भाजी व भात असा नैवेद्य वाढणार आहोत. व इकडे गौरी पूजनाला पहिल्या दिवशी हाच नैवेद्य भाकरी व भाजीचा दाखवला जातो आमच्या गावाकडे. कसा वाटला नैवेद्य व कशी वाटली रेसिपी हे सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू नव्या रेसिपी सोबत.